विद्यार्थी मित्रांनो, मी विजय गोळेसर आपलं सगळ्यांचं स्वागत करतो। नववीतून जे विद्यार्थी 10वीत गेलेले आहेत त्यांच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची सूचना या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे। ती म्हणजे सगळे जे विद्यार्थी आहेत 9वीतून 10वीत गेलेले विद्यार्थी त्यांनी आपली जी पाठ्यपुस्तकं आहेत ह्या पाठ्यपुस्तकांचं सर्वेक्षण म्हणजे ज्याला एक आपण आढावा म्हणतो तो घेणं खूप गरजेचं असतं। म्हणजे ज्यावेळेस तुम्ही 9वीतून 10वीत जातात आणि पाठ्यपुस्तकं पहिल्यांदाच तुमच्या हातामध्ये मिळतात त्यावेळेस ही जी पुस्तकं आहेत सगळ्या विषयांची सगळी पुस्तकं जी आहेत ती तुम्ही त्याचा एक आढावा घ्यायचा। म्हणजे ती सगळे पानं उलटून ते बघायचे, त्याच्यात काय दिलेलं आहे त्याचा आढावा। म्हणजे आपण बघतो मित्रांनो की गरुडासारखा पक्षी ज्यावेळेस उंच आकाशात जातो त्यावेळेस त्याला जमिनीचा खूप मोठा भूभाग दिसतो, कुठे काय आहे हे त्याला नक्की दिसतं। त्या मानाने चिमणी म्हणा किंवा कावळा हे पक्षी खूप उंचावर जात नाही, त्यामुळे त्यांचा जो आवाका असतो तो खूप कमी असतो। तसंच या आपल्या पुस्तकाच्या बाबत आहे। आपल्याला ज्या विषयाचा वर्षभर अभ्यास करायचा आहे त्या पुस्तकामध्ये काय काय दिलेले आहे, कोणते कोणते धडे आहे, कोणते कोणते विषय आहेत, त्या विषयाचं साधारण स्वरूप काय आहे याची आपल्याला माहिती होणं खूप गरजेचं असतं। त्यामुळे मग आपल्याला अभ्यास करण्यामध्ये रस निर्माण होतो, इंटरेस्ट निर्माण होतो। त्यामुळे नवीन पुस्तक ज्यावेळेस आपल्या हातात पडतं त्यावेळेस त्याचं जे सर्वेक्षण आहे किंवा आढावा आहे तो घेणं खूप आवश्यक असतं।